अशा प्रकारे ओल्या कांद्यांची सुकी भाजी. ओल्या कांद्यांची सुकी भाजी भेटली. थँक्यू थँक्यू थँक्यू. ए गौरे, अरे झाला की नाही? चल. इथे पिशवीत काय काय घेतलं? वही आणि ऑनलाईन कपडे. ऑनलाईन कपडे कोणा नंदन का गिफ्ट घेतलं? होय. भारीच. मावशीने मला दप्तर पाठवून दिले ते कधीची वही देतोय आणि ऑनलाईन कपडे. वा वा. चल मग आता गौरव येऊ का चाललं. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो बड्डे. नंदनचा आज बड्डे आहे. सकाळी तिची खरेदी वगैरे सगळी करून झाली आहे आणि तिकडे मोठो कार्यक्रम आहे. आता थंय गेल्यावर बघणारच असतो मी. नाना पुढे गेलेत म्हणजे मोठो कार्यक्रम असतो. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पाटल्यादारांना चिला. अरे इकडे भजीचा प्रोग्राम चालू आहे. लाईट बंद करू का रे? मग तुका कळत नाही की एवढं हा पुणे लुक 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 होता. चला काय चला, बोलवण्याची पद्धतच नाहीये तुमच्याकडे. फोन बिन काय केला तर नाही केला आम्हाला. तर आम्ही करून करून तुमका एवढा मी फोन करीन त्या तू दाढी करणार ह्या करणार मला म्हणते ना व्हिडिओ एडिटिंग करते. म्हणजे सकाळपासून तास करतो. व्हिडिओ गेलो काय आज आता लाईव्ह करूच लागणार. भज्या झालेली आहेत आणि मला कमी खायला हवी. छानच आहे ग. ठीक आहे. हेडफोन आहेत की बाबा, नवीन जर्मनीवर राहिलेला पार्सल. पेनाचं बॉक्सचा आता आहे. बड्डे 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 विश नाही केलाय तुमच्या नादात. काय काय तो खैरे गेलो. अरे पॅन्टीचा बक्का लागत नाही की अरे आज घेतलेले कपडे घालू का आले? औषध घेतला तो एवढा ड्रेस होतो. पॅन्ट शॉर्ट होते. अगं ते का आज घेतलेला टी शर्ट नाही द्यायचा होता घालूकता. तर मस्त दिसत होता. काय घातलं ना? तर दुसरा शर्ट घ्यायचा होता घातल्या. हे नाही दिलाय ना, हे नाही घेतलंय ना. मगाशी घेतलंय का तू मग ते पॅन्ट वेगळी त्याला ती होईतच नाहीये कमरेला. एका माहिती साईज एका माहिती. अशा प्रकारे घमेलभर म्हणजे एक पाटीवर भजी केलेली आहेत आणि दुकानदारी येऊच विकूक न करीत कशा गो. एक मस्तपैकी चुलीवरची गरमागरम 5 भजी. वाजल्यापासून संध्याकाळपासून भजीत तळता. 5 वाजल्यापासून नाही काढीत आहे बाबा समाजलं. फोन केलं काय करतं? काय करीत भजी ते झाडा लावलंय सगळी झाडं लावलं. झाडा लावलंय. मोठं काम केलं. अरे ह्या गौऱ्या धर रे. गौऱ्या धर तुझा. गौऱ्याने मस्त आहे की बघ. पिशवी मस्त मागे पण त्यात चांगलं पिशी भारी आहे. पिशवी मस्त केलंय ती. हे बघा गौऱ्याच्या अशा पिशव्या मिळतील गौरवच्या औषधकडे शिवून. बुक केलंय ती. हे बघा नाही मिळती. नाही मिळत. नाही पण तो ऍड्रेस सांगता खोळ्या. नारेंगऱ्या कोण शिवला नाही? बापसान की औशीन? मम्मी. तेव्हा ती व्यवस्थित दिली. म्हणजे पप्पाची बरोबर शिवित नाही म्हणता. तर पूनमताई बघा इकडे भज्या करते. कांद्यात मिरची घालून त्यांचा मरण काढलेला. मिरची कमी घातलो गो. ही बघ मिरची कापलेली आहे. माझे जे भजी असतील ना त्याच्यात सगळी मिरची मिरची टाक. तोंडाचं बगदाडो आम्ही एकदा काय केला एका एका माणसाची कोड जिरवलेली आहे. माहित नाही माझी नाही ना. तू नाही आम्ही लय पराक्रम करता मधीच. अति माझी जिरून दाखव चल. हिम्मत. ह्याच्यात बघ काय घातलेली आहे. दुकान तुझी कशी खाता? आपण आम्ही तिखट खाणाऱ्यांची बरोबर करता. अरे ओमकार गाडी आले हे बघा. काय म्हणताय? लवकर पण तो नाही येऊ. तो नाही नको. नंदन हस. एक ग्लास. बघा स्माइल. तुला बऱ्याच जणांकडनं हॅपी बर्थडे आलाय त्यामुळे मीच करते सगळ्यांबद्दल. हॅपी बर्थडे चालू केले नाही बघ. हॅपी बर्थडे. चल आता लाईव्ह चालू. आता लाईव्ह वर बघ. लाईव्ह वर डायरेक्ट बघ सांगता. लाईव्ह वर बघ. लाईव्ह हॉटस्पॉट घे कोणाचा तरी. चला आवर म्हणतात काय त्या. पुट्टा बिटाचा नाही ना. गौरव बाजू हा पुट्टा बिट्टा. त्या केक
ए रोहन ये रे एवढा बुके. एवढा टायमात दिलास. फॅन बंद कर फॅन बंद कर. किती मंडळी आहे बघा. फॅन कशा बोलवा राहू थंय थंय कण्णीक राहू. नंदा फुल बाजा होते. ती बाजूक राहू तू बाजूक राहा. गौरव गौरव थंय जा हय रे बाजूक राहू. 1 2 3 स्टार्ट. बार बार दिल ये बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू नंदन हॅपी बर्थडे टू यू नंदन हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू. अरे वा. अशा प्रकारे आम्ही केक कापून झालेला आहे होय ना. बघ हवी पण लोक सगळ्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केल्यानी. पुढे शांतीत भरवत असते. म्हणजे आपल्या घरात फासा. त्या काय फासूच होतं रे पण त्या काय एवढी क्रीम नाही आहे ती. तर आधी खा. अरे एवढी नाही तो क्रीम घालून नाही आहे. राखो एक बसतो. बरोबर आहे का अजून होय सगळ्यांनी. बरोबर. हॅपी बर्थडे. अरे हॅपी बर्थडे सकाळपासून नाही गावलेलं. ए बाबा खास. भास भास साहेब. अरे साहेब बरं बाबा हे साहेब हे बरं होते का. लेफ्ट हँड पकडे. धर तू मित्र काय खास मित्र. अरे बरं आधी अरे त्या केले भारी आधी आधी भारीच अर्धा मानाला फासूया आणि अर्धा तोंडाक लावूया. मी याच्यात भजी देते हे ताटातच दे होय ना. असं करतं. हा ठीक आहे. आपल्या काय खाऊचा काय रे बाबा. गिफ्ट काय आणलं तू विचार मी सांगितलं. ते कपडे घातलेत ते गिफ्ट आहे. ते वेगळं गिफ्ट नाही आता. पुन्हा विचारच्या बाबून काय नाही तर बाबू केक आणला आधीच सांगितलं. तुम्ही- 4-5 आणा होतं भजी काय तर आपलं बाबू माझा चेहरा दाखवतो. हा हो बघा काय दाखवत. बघितला माझं चेहरा दाखवून काय नाही दाखवतो हो बघा काय म्हणतात बघूया. वाढपी तू ए, चला एका थांबू ना. होय होय बाबा. हा सगळ्यांनी खा, बाय बाय. हे बघ केक घेऊन गेलो तसा दाखवतो. हे बघा केक खाऊ केव्हा सगळ्यांनी. गिफ्ट कोण दिलं ते दाखवलंच नाही. हय बाहेर काय भुतूर काय या रूम मध्ये काय काय ए, हे बघ. हा ह्या पुस्तकाया काय काय ह्या पुस्तका कसलं पुस्तक आहे. ढोरांचं पुस्तक कोण दिले. 2 मिनिटासाठी थांबवते तर बरोबर होणार. ढोरांचं पुस्तक कोण दिले. ढोरांचं पुस्तक बघ ढोरा रंगूसाठी दिलेला. ह्या पुस्तक हरवलायचा घेतलेलं मेन पुस्तक ते बाजारातच राहून काय रे ही बाई वही कोणी गौरवने दिलंय आणि हे कोणी तू दिलं. अरे खतरनाक. गौरवने भारी गिफ्ट दिले ना. शर्ट पॅन्ट. मग थांबा त्याला. एक गौरव केक गौरव. मी थांबलं की गरम मिळणार. ठीक आहे. घे तर. हे वाटलं. हे गाठलं. कोणा दिलं. अगो का लोक आता आणलं ना त्यांनी. पिशवी घेतलं तुझी. ए या काय या परत काय आता. या नंदन कडनं की हा अशा प्रकारे ओल्या कांद्यांची सुकी भजी. सुकी भाजी. ओल्या कांद्यांची सुकी भाजी. चायनीज मध्ये चायनीज नाही बाबा ही नवीन भजी आहे. ओल्या कांद्यांची सुकी याचं भजी. हे बघ चायनीज काय चायनीज भाजी भैया. मंचुरियन किती घालू पीठ किती घालू. अरे ढकल तू. कांदो नाही मीठ नाही घातलं अजून. मिरची घाल मरणाचे. हात माझं बघ बघता थांब थांब बघू होय ते पण आमचं तोंड नाही बघ बघ आता. थांब एवढा जाऊ का नाही. थांब मी घेते थांब. माका अंदाज लागू अरे थांब मी घेते. त्यावेळी याच्यावर भजी करायला होतो विचार परत चटणी हवी तर ती सांग. भजीच्या गाडीवर. हे भजी बिजी कोणा गरम होई असेल तर जरा थांबा होता चालू प्रोसेसमध्ये आहे. नाही काय ना गरम भजीसाठी बरीच जण थांबले तू मग थांबा त्याला लावायत थांब. जसं तू सांगितलं गरम भजीसाठी थांबा तर थांबले. ए, कसा रे बरोबर ना. आरामात येते गरम भजी तोपर्यंत ही थंड भजी खा.
वा. नानू कसं काय प्रोग्राम बरोबर भारीच झालं. भारी ना नानांचे काय आवडत असेल ना ते म्हणा नानांचे सगळं आवडतं. हां. सगळं खाऊ हवंय हो तुमच्यासारखे हा पास्ता कधी खाल्ले नाही त्या दिवशी खाल्ले पास्ता. अरे सारंग सारंग तो ह्याच्यासाठी आहे फोन नंदनसाठी हा, दादा नाम देतो रे सरांचं भेटतली थँक्यू थँक्यू बाय थँक्यू गुड बाय बाय नाही गुड बाय नाही बाय बाय. बाय बाय अरे बोलता तू भजी भजी खाऊ हो भजी भजी येऊ बघ. ए, मीठ लावा. होय शालंग बघतोय का कुठे? वर्षा. शालंग हो बो भजी खाणार हो हो तुझो पप्पा खादाडो कोण तू काय कॅमेरात दिसता आणि ही बघ मला भरवते ही काय ही भरवते हा लागला लागला मीठ मीठ आता लागला लागणार मी घातलंय म्हणजे लागणार काय मीठ लागल्याशिवाय रवात की बाय बाय. चला अशा प्रकारे मित्रांनो गरम आपण भजी झाली की नाही हा? हा मशीन नाही होय जरा वाय धीर की चला. तुका धीरत नसतं कसलो ए, वाटतं ते. हो बघा मगातपासून भजी खाऊ बसलो आपण का भजीत खाता अजून मी एवढंच नाही उठणार पुणग्या जोपर्यंत बोलत नाही विनू बस झाला संपली भजी तोपर्यंत उठणार नाही खाता म्हणा काय बस झालं म्हणून कधी म्हणणार आता. नाही म्हणणार दादा माका म्हणणार काय पुणग्या उठू की वेळा काय नाही चटणी एक नंबर केला आपण चटणी भारी हे गेला बघा अरे ही अजून पुढे कॅमेरा बुतूर काय खोल गेलो ही बघा अरे एवढी अशी दाखवली काय गौर आहे रोट्याचं नाव घे मांडी कशी घालून घ्या आता नाव की किती वेळ तो भजीच खात बसता पोट भरला नाही की घराकडे जाऊन जेवचा बाबा जायचं लवकरचा. आता नाही आता काय जेवी तो 3 प्लेट खाले झाला. भूत 3 प्लेट की 2 तो मोठं कुकर मी एवढं किती खाली हे बघा हे बघ मी 4 प्लेट झाले माझे हे बघा आम्ही असेच बसा ना अजून पुणग्याक बर्थडे बारी पडलो लक्षात राहून या लक्षात राहून मग तो फोन करून मी पडत नव्हते तर मग पाव उसळ पाव दिलेला परवडला मग आमचा बरत नाही ना हे बघ, बसतात कसं म्हणजे मग पद्धतशीर तुला थांबायचा भीती पुढी बांधच नाही ना मग आता ओल्या कांद्याची सुकी भाजी कधी खाणार मग तो ए तर तुझे प्रेक्षक मग पद्धत आहे आणि आता शाळा सोडून तिने काय केलंय काय केलं आता काय नवीन आता घरी सोडूनच दिले घरी पण आता गरवीत पण नाही मग एकदा षटकांक जाऊया ना काय बाबा तुला सांगणार घरचे करून ठेवले तिला सांग काय एक ट्रायल मारून गेलेलं किती 16 गाव च्या, रडत गेलं असतं ट्राय नको ट्रायल 16 गाव एक व्हिडिओ नाही गेलो तुझो आहे तुला सांगणार काय काढलं च्या, हे मी भजी नंतर खाणारो यो भजी खाणारो मेन यो आणि तो म्हणजे पुण्या कंटाळला एक त्या दोघांच्या नादाक लागाय तो खाणार विनू भजी मग अरे तो बसल्या बैठकीत सगळी सपवी हो मे खाऊनच्या खाऊन ह्या पण नेत भारीच अरे खाऊन येऊ पिशवी भरले ह्याच काय चाललं कोणाक मारत आतंकवादी इलो हो बघा हो बघा ह्यांचो खेळ वेगळोच चालू हा गोळी गोळी हे गोळी पॅन्टीवर लागली आहे त्याच्या नंदनच्या तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आपली कांद्याची भजी झालेली आहेत आणि आता मी घरी चाललो हे बघा पुण्य दमला कांद्याची भजी करून करून फाटी दोन पाटी असले गेले मोठे जराशी होता आता चहा जराशी एकदम तर चला मित्रांनो अशा प्रकारे भजी वगैरे खाऊन झालेले आहेत बड्डे वगैरे साजरो सगळा करून झालेला व्यवस्थित आणि यो बघा यो व्हिडिओ पावसात अपलोड करता कर लाईव्ह मगाशी लाईव्ह केलं होतं अरे कसा दिवस अरे गौऱ्या करता आमका कधी का आमका तरी करायचं काय गौऱ्या फक्त होय होय गौऱ्या फक्त चला पूनमताई हे पूनमताई बाय केला चला अशा प्रकारे
ही गौरी बॅटरी घेतलं तुझी तुझी लाली बॅटरी तुझी बॅटरी खाया ह्या हिला खाया काय विचारत अय्या हे त्याची तुका माहिती तू काय ठेवलं नाही तर मित्रांनो अशा प्रकारे इथेच थांबूया पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय